तुझी थोर देव तू सदा बरा, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड, बळ दे ग जिव्हाऱ्यात हेच मागण, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड. ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र कृपा, नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर कृपा. नमस्कार गावातल्यानो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल असा. कशाक आज गणपतींचा 11व्या दिवसाचा विसर्जन असा. आमच्या इकडचे सगळे गणपती ना 11व्या दिवशीच जातात, अनंत चतुर्दशी दिवशी नाही जाणार. आणि 11व्या दिवशी ना सगळे बरेचसे गणपती ना मोठे मोठे असतात, त्याच्यामुळे लय मजा येता इकडे. गणपतीची परतीची मिरवणूक केवढी मोठी असतात ती आता बघाच तुम्ही, दिसतलीच तुमका. तर त्याच्या अगोदर चॅनेलवर जर नवीन इला असलास ना तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि ती घंटा दाबा. आता घंटा कशी दाबतला तर घंटा दाबू आधी चॅनेल सबस्क्राईब करू होय. मग तुमका घंटेचा ऑप्शन दिसतला, तर घंटा दाबलात ना की मी जेव्हा पण व्हिडिओ टाकीन पुढे कधी तर तुमका नोटिफिकेशन पहिला येतला व्हिडिओचा. आणि एक सांगतोय, आज 11व्या दिवसाचा गणपतीचा विसर्जन असा आणि तुमका विसर्जनाचा पूर्ण डिटेल व्हिडिओ असलो तर 2 व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अवेलेबल असत. 5व्या दिवसाचा विसर्जन आणि एक 9व्या दिवसाचा विसर्जन. ते पण व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर ते पण व्हिडिओ जाऊन नक्की बघा, खूप मस्त झालेले आहेत व्हिडिओ. आणि एक तुमका सांगूचा रावला, आमचं चॅनेल यूट्यूब शिवाय फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण असा, तर थंय जाऊन फॉलो आणि लाईक करा. थंय फॉलो आणि लाईक करून तुमका काय गावतला, मी हयले फोटो आणि व्हिडिओ जे बारीक बारीक टाकतोय ना ते थंय रोजच्या रोज टाकतोय. मग थंय तुमका रोजच्या रोज अपडेट गावतला की कोकणात आपल्या काय चालला. चला आता जास्त बोलणं नाही मी, व्हिडिओ आता सुरू करूया. आता बाप्पांका आसनावरनं आपल्या खाली घेतात पूजेसाठी. तर मी 4-5 बाप्पांचे असे खाली उतरवताना शॉर्ट्स काढलेले आहेत, तर व्हिडिओ नक्की बघा पूर्ण न स्किप करता, म्हणजे तुमका सगळा समजताना. ह्या बाप्पांका मी याच्या अगोदरच अंगणात घेतलेल्याने आणि आता यांची पूजा होतली. ती आता पूजा तुमका विसर्जनाच्या वेळीची कशी होता ना ती डिटेलमध्ये बघूची असतात, तर मी 5व्या दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाच्या व्हिडिओत दाखवलेली असा, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलंय. थंय जाऊन नक्की तो पण व्हिडिओ पूर्ण बघा, तुमका नक्की आवडतलो तो व्हिडिओ. ही बघा, ही अशा प्रकारे पूजा संपन्न करतात. हे आमच्या बाजारपेठेतले सगळ्यात मोठे बाप्पा, तर ह्यांची पण आता पूजा सुरू आहे. बाप्पांच्या परतीच्या मिरवणुकीसाठी गाडी बघा किती मस्त सजवलेली आहे. खूप हौशी लोक असतात तो कोकणात. एकदा येऊन तरी बघा कोकणात, मग कोकणाची तुमका जादू समजतली. चला तर आता एक एक बाप्पा आपल्या बारी बारीन आपल्या गाडीत विराजमान होतात. आमच्या इकडच्या एका गणपतीक धरूक बघा 8-10 माणसा लागतं. फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा, देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है. चला आता मिरवणुकीक सुरुवात करूया.
के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा। ही पूर्ण मिरवणूक बघा आता किती गणपती असतात ते। तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा। हर घड़ी ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला। तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन कहता दीवाना है। जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। आज फटाके ना खूप आणलेली आहेत, खूप खूप म्हणजे मारणाची आणलेली आहेत, संपणतच नाही बघा पूर्ण समाजतला तुमका। तू ही तो करता है पूरी हर आशा, तू ही तो बेड़ा पार करे। तू ही तो समझे जो मन की है भाषा, तू ही तो धड़कन दिलों की सुने। तुझसे है दुनिया में क्या छुपा, अब मैं तुझसे क्या मांगू, तू मेरा मैं तेरा। तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन हो बघा आमच्या इकडचे कलाकार हातीत सुने बॉम्ब लावतो, कलाकारांची कमी नाही आमच्या इकडे। तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा।
जरा वेळांना पाऊस कसलो सुरू झालो तो बघा, मरणाचा पाऊस सुरू झालो. आता मी डायरेक्ट गणेश कोंडीवर जाते आणि डायरेक्ट विसर्जनाचेच व्हिडिओ दाखवतो. खूप पाऊस आहे. पावसामुळे आरती वगैरेचे व्हिडिओ घेऊक गावले नाही. आता तुमका गणेश कोंडीवर आमच्या आरती वगैरे कशी करतात ती पूर्ण सगळे 5व्या दिवसाच्या व्हिडिओ टोटल व्हिडिओ असा पूर्ण तो तुम्ही नक्की बघा. लिंक मी देतोय डिस्क्रिप्शन मध्ये. आता एक एक गणपती विसर्जनासाठी खाली घेतात. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या है देवा ठेवा तो जीवन आमचे. असं आता एक एक बाप्पांचा बारी बारीने विसर्जन होता. तर विसर्जन आता पूर्ण बघा सगळ्या बाप्पांचा. आणि एक चॅनेलवर नवीन असला तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आणि 2 व्हिडिओंचे लिंक ना मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवतोय. एक म्हणजे 5व्या दिवसाचा गणपतीचा विसर्जन आणि दुसरा 9व्या दिवसाचा गणपतीचा विसर्जन आपण कव्हर केलेला. तर ते पण व्हिडिओ खूप मस्त बनल्यात. 5व्या दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनात तर डिटेल व्हिडिओ असा पूर्ण गणपतीच्या नैवेद्यापासून विसर्जनापर्यंत जे जे काही कार्यक्रम होतात ना त्याचा डिटेल व्हिडिओ असा. तर तो व्हिडिओ खूप मस्त बनलेलो आहे. तर तो पण व्हिडिओ जाऊन बघा आणि 9व्या दिवसाचं पण नक्की बघा. व्हिडिओ कसं झालो ना तू नक्की सांगा आणि व्हिडिओक लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर आता भेटूया खायच्या तरी पुढच्या व्हिडिओत. तर सर काळजी घ्या आपापली.